नमस्कार, मी सानिका प्रदीप गोळे, गायत्री आयुर्वेदिक मुखवासचे मॅन्युफॅक्चरर. मुखवास आपण जेवणानंतर खातो, त्यामुळे जेवण अजूनच रुचकर होते. गायत्री मुखवासचे अनेक फायदे आहेत. त्यापैकी ॲसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठ आणि भूकवाढीसाठी गायत्री मुखवास खूप फायदेशीर आहे. शुगर फ्री माउथ फ्रेशनर आहे आणि यात आपण बडीशेप, बाळसोप, धनाडा, ओवा, ज्येष्ठमध, काळे मीठ, सैंधव वापरून हा मुखवास बनवला जातो. प्रत्येकाची आवड ओळखून आणि प्रत्येकाला आवडीचं देता येईल यासाठी मी ओवा, सुंठ, इलायची, तीळ, शहाजिरा आणि आवळा या 6 फ्लेवरमध्ये मुखवास उपलब्ध केला आहे. मुखवास खाणारे मला मुखवासाचे अनेक फायदे सांगतात. आणि कुणाचा अपचनाचा त्रास गेला आहे, कुणाला झोप लागत नव्हती ती लागते, कुणाला पित्ताचा, ॲसिडिटीचा, जळजळचा त्रास गेला आहे, कुणाचा मूळव्याधीसाठी आराम मिळाला आहे. हे त्रास त्यांचे थांबलेले आहेत. त्यामुळं मला खूप बरं वाटतं की आपण हे प्रोडक्ट बनवून दुसऱ्याच्या अपचनाच्या त्रासाला किंवा बाकीचे पोटाचे पचनक्रियेचे त्रास आहेत त्या त्रासाला आपण आराम देऊ शकलो. ह्या माझ्या प्रोडक्टचं महत्त्व सांगायला मला या हिंदुस्तान मेलामध्ये बोलवलं, संधी दिलीत, त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. थँक्यू सो मच.